हयसर माच करूचो हे चिरे लावून हे चिरे हय घालून सोला सुकत घालूक जागा करूची हा. काम झालं ह्याला दोरी घालूया जरा वाऱ्याने सगळं कागद फाटून जाणार तो येतो ते रवी दादाची हे आणायचं हनू गेला पपई काढून घ्यायला पाहिजे हनूला निशाण आणती आधी हे कर एक काय ते तो जाणार जातोय तो ए हनू अरे बाय माठ घालता येईल पपई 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 जा निशाण आणलं वरच्या कोण जाते लोक ए निशाण करे आधी मोठी आहे बरी पपई लाव उंच होते नाही तर अशी कपड्यात काढतात साडी एक काढते रे कधी अशी दानको घेऊन माझी गळका थोडी राहू दे कडाची नाही आमच्या हां ओढू होईल त्याचा खालचे देऊन आटे च्या घोडा नाही का घोडो चरा गेलो त्याचा उंच निशाण आहे दिसती तरी बचाव निशाण असा राहायची धराय पाहिजे गडका काढीत राहली पाठा धरू आहे ना हाती दिले तर रे हाती दिले तर बुतून मस्त ते जात या मग बघतो इथे त्याच्या वरती चढाव नको हा वरती काय नाही चढाव नाही मॅड झालं चार पुढे फळ्या किती घालणार आहे ते काय 4 आहेत हे 2 3 आणि ती एक करून 4 लावायला कुठच्या फळ्या ह्या हो वरचं 2 आणि थांबते पाया टाकलं करून दोन झाले आणि साईडचे जागांची कशाला ये पटकन इकडे उभे ला उभे असे असे आहेत तसेच उभे दोन उभे ठेवले ना 3 होय असा करू का असा करू कसा पण कर लांब लांब ठेव
लांब लांब ठेवून मध्ये हा थोडी येते बघ किती लांब आहे. ठेव अशी ठेव अशी खाली ठेव. काय
आपलं माचपूत होता तयार झालो. माच ओके. ह्याच्यात आता सोला सोबत घालतलीत. या काम रावता आपला. ह्याच्यात एक पपई पिकली आहे. तुमका गमता काय बघा. हां दोन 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 तर बऱ्यापैकी आहोत. हे काढूचे आहेत मग आता रावाने. आता मस्त फ्रेश होऊया. खूप झाला. सकाळी 6:30 हो म्हणजे 5:45 कुठलं आहे मी. 6:30 ते आता बरोबर 9:30 झाली. इतके आपलं काम झालं सकाळपासून. ओके ही कागद कापूची तयारी. माच घालूची एकदम शॉर्टकट पद्धत. खुटी नाही काय नाही. चिरे आणि फळीयर काम. बॅनर प्रत्येक कागद दिसवला ती आगळाक लायली तर त्याच्यावर सुकत घालूक जातली.